कार्यक्रमाच्या दिवशी जमल्या सगळ्या हौशी. अक्षरावांचं नाव घेते डोहाळे जेवणाची दिवशी. व्हेरी गुड व्हेरी गुड. कृष्णाला बघून राधा असली म्हणाली माझ्या हृदयात. आज आहे अक्षय आणि मनालीची बेबी शॉवर. बघा आमची मनाली बघा किती छान नटली आहे. आता आम्ही ओटी वगैरे भरली, झाला तो प्रोग्राम. आता काय येणार, बाबांना काय हवंय आणि आईला काय हवंय ते आता आत्या हे करून देणार आहे. बघा वाट्या. आत्याला काय हवंय ते बर्फी बर्फी हवी आहे. चला आता तुम्हाला काय हवंय होणाऱ्या वडिलांना? अरे बायकोला नाही विचारायचं असतं. बर्फी पण चालेल, पेढा पण चालेल. एवढा हळू आवाजात बोलला कसा ऐकायला येईल? बर्फी पण चालेल, पेढा पण चालेल. बर्फी किंवा पेढा कोणीही चालेल, कोणीही चालेल. चला बर्फी खुश. अरे हा बर्फी बर्फी. आता पेढा बर्फी झाली. आता ह्या काय तर नवीन बघा. मी रुक्मिणी आणि हे ऐकलेलं. आता हे काय आहे? विठ्ठल आणि रुक्मिणी. आता हे काय आहे? बावला आणि बावली. आत्याने नवीन ट्रेंड सुरू केलाय. वन बॉटल 2 ग्लास म्हणाली माझी फर्स्ट क्लास. अरे वा. होणारे आजी आजोबा, होणाऱ्या आत्या, होणाऱ्या मावश्या सर्वजण किती खूप आनंदात आहेत. होणाऱ्या आत्याने तर एक खास डान्स परफॉर्मन्सही दिला. तो पाहून मनालीच्या डोळ्यात पटकन अश्रूही आले. मालवणीत सांगायचे तर सर्व काही खूप भारी. आलेले सर्व नातेवाईक खूप आनंदात आणि खूप उत्साही आहेत. आणि जाता जाता परब किचनकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि एक गाणंही होऊन जाऊ दे. कोणी असो तो किंवा ती, कोणी असो तो किंवा ती, आता आई तू, आता आई तू होणार ग, आता आई तू होणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग. असंच कुणीतरी सगळ्यांच्या घरी लवकरच येऊ. कसा वाटला? तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.